Hello everyone. Today we are going to start unit number 3. We have completed two units, two prose, and we have also completed two poems, and only communication skill and two units are remaining in the syllabus. Today we are going to start one of the unit from the text. The title of the unit is The Nightingale and the Rose. The Nightingale and the Rose. This is story about Nightingale. This is story about a lover. This is story about his beloved. This story is like a triangle. Nightingale who witnesses a kind of a love attachment. It finds that there is a true lover in the form of schoolboy, and he is talking about that it should help that little boy to get his love. So this is a story of that nightingale. This is a story about that particular nightingale, and emotion of love is there, and in human attitude and animal instinct. How human look at the love, especially girl in this story, and how animal react to the emotion of love. प्राणी आणि मनुष्य या दोघांचा प्रेमाबद्दलचा हा जो दृष्टिकोन आहे, त्यातला ॲटिट्यूड आहे, त्यातला डिफरन्स आहे, हा या स्टोरीमध्ये डिपिक्ट केलेला आहे. दिस स्टोरी इज अबाउट द नाइटिंगेल अँड द रोज. स्टोरी स्टार्ट्स विथ द कम्युनिकेशन बिटवीन लवर अँड बिलव्ड. एका झाडावर नाइटिंगेल बसलेला असतो, त्या झाडाखाली एक मुलगा आणि मुलगी बोलत असतात, कॉलेजचे असतात, आणि हे सगळं नाइटिंगेल ऐकत असते. हाऊ दिस नाइटिंगेल रिॲक्ट, नाइटिंगेल कशी रिॲक्ट करते, हाऊ नाइटिंगेल ट्राय टू हेल्प, नाइटिंगेल कशी मदत करण्याचा प्रयत्न करते त्या मुलासाठी, अँड हाऊ दिस स्टोरी टर्न्स, हाऊ दिस स्टोरी रन्स इज देअर इन दिस स्टोरी. शी सेड that she would dance with me if I brought her red roses, cried the young student, but in all my garden there is no red rose. ती मुलगी, तिची मैत्रीण जी आहे, ती म्हणाली का जर तू माझ्यासाठी रेड रोज आणले, अँड रेड रोज प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट इन दिस स्टोरी, तर तू माझ्यासाठी रेड रोज आणली तर मी तुझ्यासोबत पार्टीला येईल, डान्स करण्यासाठी येईल, असं ती प्रियसी किंवा ती मुलगी या मुलाला म्हणाली. अँड इट इज बीन हर्ड बाय द नाइटिंगेल. आणि नाइटिंगेल हे ऐकते झाडावर बसून. त्या झाडाखाली हा मुलगा रडतोय, त्या झाडावर नाइटिंगेल बसले, अँड इट लिसन्स एव्हरीथिंग. फ्रॉम हर नेस्ट इन द होम ऑफ ट्री नाइटिंगेल heard him. Nightingale heard it. No red rose in all my garden, he cried, and his beautiful eyes filled with tears. आणि नाइटिंगेल म्हणते, त्याचे सुंदर डोळे होते, ते अश्रूने भरले. It fills with tears, and I feel very bad that I cannot help this true lover. हा खरा प्रियकर आहे, जो प्रेयसीसाठी रडतो आहे. I should help him. It said, here it at last is a true lover. खूप वर्षांनी किंवा शेवटचा खरा प्रियकर हा आहे, जो मी बघितला आहे. Said the nightingale, after night I have sung for him, though I knew him not. Night after night I have told his story to the stars and everyone. नाइटिंगेल स्वतः ही स्टोरी सांगते. नाइटिंगेल आपल्याला स्वतः ही स्टोरी सांगते. इट सेज दॅट आय सिंग अ सॉन्ग अबाउट हिम. त्याच्याबद्दल खूप गाणी ऐकली मी, गाणी गायली मी त्याच्यासाठी. त्याला माहित नाही मी कोण आहे, त्याचा माझा परिचय नाही. वी डोंट नो इच अदर, बट आय एम डिवोटेड टू हिज लव्ह. त्याचं प्रेम यशस्वी करण्यात हे माझं कर्तव्य आहे, किंवा ते मी करणार असा प्रयत्न ती करत असते. द प्रिन्स गिव्स बॉल टुमॉरो नाईट, मर्मर द यंग स्टुडंट, अँड माय लव्ह विल बी ऑफ अ कंपनी. इफ आय ब्रिंग हर रेड रोजेस शी विल डान्स विथ मी टिल डॉन. इफ आय ब्रिंग हर रेड रोज आय शॅल होल्ड हर इन माय आर्म्स अँड शी विल लीन हर हेड अपॉन माय शोल्डर. दिस इज अन इमोशनल टॉक. तो मुलगा त्या झाडाखाली बसून एकटाच बोलत असतो. जर मी रेड रोज आणलं, my love story will be successful. But the problem is that there is no red roses in the city. पूर्ण शहरात रेड रोजेस नसतात. मग आणायची कुठून? मग ते आणणारे कोण? नाइटिंगेल. पण ती कशी? पुढे बघा. Here indeed is a true lover, said the nightingale.
The musician will sit in this gallery there. The young student play upon their strings instrument. आणि तो मुलगा त्या झाडाखाली बसून सगळं वर्णन करत असतो की एक म्युझिशियन असेल, तिथे डान्स सुरू असेल, प्रत्येक जण त्याच्या प्रियसी सोबत येईल, पण मी जाऊ शकणार नाही. का? कारण माझ्या प्रियसीने हट्ट केलाय काय, टू ब्रिंग अ रेड रोज, गुलाबाचं फुल घेऊन यायचं. पण ते नाहीये, लाल गुलाबाचं फुल तर पूर्ण शहरात नाहीये, मग मी आणू कुठून? म्हणून मी आता ह्यावेळेस डान्स करू शकणार नाही. माय लव्ह विल नॉट बी सक्सेसफुल. व्हाय इज विपिंग, तो का रडतोय? आस्क द लिझार्ड. आणि त्या गार्डन मध्ये एक लिझार्ड पाल असते, ती त्या नायटिंगेल विचारते का रडतोय हा मुलगा. आणि ती पुन्हा त्याची स्टोरी सांगते का रडतोय. ही इज विपिंग फॉर द रेड रोजेस, तो लाल गुलाबाच्या फुलांसाठी रडतोय. ही इज विपिंग फॉर द रेड रोजेस. Nightingale understood the secret of student's sorrow. Suddenly, she spread her brown wings to the flight, and she passed through the grove in the shadow, like the shadow of sail. In the center of the grass plots was standing a beautiful rose tree with a garden flew over it and lit up on spray. "Give me red rose," she cried, "and I will sing you the sweetest song." आणि तिने लगेच पंख पसरवले, शहरात फिरायला सुरुवात केली. नायटिंगेलने, कोकिळेने. एक रेड रोज सापडलं, झाड, रोज नाही झाड सापडलं. इट फाइंड्स अ ट्री ऑफ रेड रोज. आणि ते म्हणाले मला एक लाल गुलाबाचं फुल दे, मी तुझ्यासाठी गाणं म्हणते. बट द ट्री शूक इट्स हेड. माय रोजेस आर व्हाईट, माझे रोजेस व्हाईट आहे, ते तुला चालणार नाही, तुला रेड रोज हवाय. बट गो ऑन माय ब्रदर हु ग्रोज राउंड अँड सन डायल, परहॅप्स ही विल गिव्ह मी यू व्हॉट यू वॉन्ट. पण माझ्या भावाकडे तुझा, हे गुलाबाचं फुल झाड म्हणते, तू माझ्या भावाकडे जा, इट विल गिव्ह यू रेड रोजेस, त्याच्याकडे असते लाल फुलं. सो द नायटिंगेल फ्लेw over the red tree and growing in the round sundial. "Give me red roses," she said. "I will sing you the sweetest song." But the tree shook its head. "My roses are yellow." ते दुसरे झाड म्हणतं, त्या झाडावरून दुसऱ्या झाडावर उडत जाते, माझे रोजेस कसे येल्लो आहे, रेड नाही. पहिले कोणते होते? व्हाईट. नाव इट इज येल्लो. So Nightingale flew a rose tree and was growing branches student's window. "Give me the red rose," she cried, "and I will sing for my sweetest song." But the tree shook its head. "My roses are red," it answered, "as red as split of the dove, and redder than the great fans of the coral." माझे फुलं खूप लाल आहे, खूप छान आहे, पण my branches are broken, माझ्या फांद्या तुटल्या आहे, म्हणून मी सूर्यप्रकाश घेऊ शकत नाही, म्हणून माझं गुलाबाचं फूल लाल होत नाही. "One red rose in all I want," मला फक्त एक रेड रोज हवे, ते पण तू देत नाही. "Tell it to me," said the nightingale. "I am not afraid. If you want red rose," said the tree, "you must build it out of music by moonlight and strain it in your heart's blood." ते झाड म्हणतं, माझं गुलाबाचं फुल तुला लाल हवं असेल तर तुला रात्री गाणं म्हणावं लागेल रात्रभर, आणि ते तुझ्या हृदयातलं जे रक्त आहे ते माझ्या झाडात लोटावं लागेल, आणि मग त्या रक्ताने ते झाड फुल लाल होईल. सी इमोशनल, सी द सिच्युएशन. आता सिच्युएशन बघा काय, गुलाबाचं फुल हवे, लाल रंगाचं, झाड सापडत नाही, एक झाड सापडलं त्याला फांटी नाही, रक्ताने लाल करावं लागेल तुम्हाला. "Death is the great price to pay for a red rose," cried the nightingale. मृत्यू म्हणजे मला मरावं लागेल, माझं रक्त द्यायचं म्हणजे आय हॅव टू डाय फॉर रेड रोज, अँड इट इज अ व्हेरी बिग प्राइज, अँड लाईफ इज अ व्हेरी डिअर टू ऑल. इट इज प्लीजंट टू सिट इन ग्रीनवूड. पण माझं लाईफ मला खूप आवडतं. हाऊ शॅल आय डू इट, मी कसं काय करू, मी माझं जीवन कसं काय संपवू. So she spread her bound wings to the flight and soared into the air. She swept all the garden in the shadow. तिने पूर्ण शहर शोधलं, but she do not find any red rose at all. पण तिला कुठेही रेड रोज सापडलं नाही. See the situation. Okay, we'll stop here. We'll continue tomorrow.